आंबेडा शिगोरवाडी अभि आणि संतोष. मगाशी थोडासा अभिला या ठिकाणी पाठी ठेवलं होतं. संतोषाने वेगळी या ठिकाणी सलामांची फलंदाज या ठिकाणी पाहिलं. पुन्हा एकदा चेंडू टोलवला लेगच्या दिशेने गेला चेंडू. झेल होता का पाहायचा चेंडू आणि या ठिकाणी पाहिला चेंडूवरती बिग फिश या ठिकाणी तमित परतोय जो अभि. पुन्हा एकदा सामनाने वळतोय. पहिल्या चेंडूवरतीच एक बिग फिश अभिच्या रूपात या ठिकाणी आणि त्याची जागा घेण्यात आला तो प्रफुल्ल. व्यवसाय निमित्त या ठिकाणी दुबईला असलेला हा खेळाडू आज आपल्या तळेगंडे गावासाठी या ठिकाणी उपलब्ध आहे. चांगली फलंदाजी करू शकतो. अनेक सामने काही वर्षापूर्वी आपण मैदानामध्ये त्याला पाहिलंय. चांगला गोलंदाज आहे. परंतु नाल जी जोडलेली असते ना मित्र, ती अतिशय महत्वाची असते. पुशब्द चेंडू केलाय, एका धावेची भर होती, परंतु आलेल्या चेंडूचा सन्मान कसा करावा हे चांगल्या रीतीने या ठिकाणी माहित आहे. आणि संघाची धावसंख्या या ठिकाणी बिनबाद एक गडी बाद असं पृथक्करण या ठिकाणी पाहायला मिळते. तळेकांटे संघाचा कुठेतरी आता मात्र सावरावं लागेल. ते प्रफुल्ल आणि संतोष ह्या जोडीला मैदानामध्ये टिकावं लागेल. कारण की अनेक वेळा मी सामने पाहिले. आत्ता पुन्हा लेगच्या दिशेने टोला चेंडू झेल होतं का पाहिजे. दोन्ही खेळाडू मैदानामध्ये आहेत. आत्तापर्यंत झेल सुटलाय मित्र, लक्षात घ्या. झेल कोणाचा आपण सोडतोय ह्याचा मात्र या ठिकाणी विचार करावा लागेल. प्रफुल्ल मात्र देवाचे आभार मानत असेल, कारण की देवा चांगलं केलंस, हा झेल सुटला. माझी खेळी या ठिकाणी दाखवायची राहिली असती, कारण की अनुभवी खेळाडू आहे. एखाद्या फलंदाजीची जेव्हा झेल सुटते तेव्हा मात्र कुठेतरी तो खेळाडू पुन्हा लयमध्ये येतो का पाहायचा आहे. झेल सुटते की मॅच सुटते हा पूर्ण रिझल्ट आपल्याला 20 चेंडूनंतर या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा बॅटिंग मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतो तो प्रफुल्ल. क्षेत्ररक्षणाची थोडी तडजोड होते. झेल सुटल्यानंतर प्रणित अनुभवी असा खेळाडू आहे. वांद्री सोमेश्वर मैदानाचा एक भाग आहे. अनेक सामने अनेक प्रॅक्टिस ह्या मैदानावरती प्रणित करत असतो. अनेक खेळाडूंच्या संपर्कात असल्या कारणाने थोडासा कानमंत्र ठिकाणी दिलाय. पुन्हा एकदा ज्या खेळाडूने कॅच होती त्याच खेळाडूने पुन्हा फटका मारलाय. म्हणजे कुठेतरी कमजोरपणा या ठिकाणी एखाद्या खेळाडूचा आपण जाणतो की तो ज्या ठिकाणी उभा असेल त्याच्याकडेच आपण चेंडू ठोकावा आणि धावा घ्यावा. त्याच्याबरोबर 2 धावा या ठिकाणी जमा झाल्या. 2 धावाबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली होती. चौकार लाईनमन यांच्या माध्यमातून आलेला हा पंचांकडनं आलेला हा निरोप समालोचन कशापर्यंत पोहोचलाय आणि 4 धावा 4 धावांवर संघाची धावसंख्या झाली होती 6 धावा. एक गडी बाद 6 धावा असं पृथक्करण. पुन्हा एकदा त्याच खेळाडूला क्षेत्ररक्षणामध्ये बदल होतोय. कारण की लक्षात घ्या, एखादा जर खेळाडू मैदानामध्ये कमजोर असेल तर त्याची पूर्णपणे पुन्हा एकदा चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला होता. यष्टीरक्षकांना या ठिकाणी गच्चा यष्टीरक्षण होते. कारण की मित्र लक्षात घ्या, एक एक धाव महत्वाची आहे. जर आता आपण बॅकअप नाही केलं तर ह्या सामन्यामध्ये आपण पुन्हा परतू शकत नाही आहे. याची पूर्ण कल्पना या ठिकाणी दोन्ही संघाला असणं गरजेचं आहे. तुल्यबळ संघ आहेत दोन्ही, तेवढ्या ताकदीचे खेळाडू आपण या ठिकाणी पाहतोय. एक षटक 7 धावा एक गडी बाद असं पृथक्करण या ठिकाणी पाहायला मिळतंय. बॉलिंग मार्कवरती या ठिकाणी मला वाटतं संदेश पाहायला मिळतोय. प्रणित मला वाटतं यष्टीरक्षक म्हणून या ठिकाणी येतोय. पंचांकडे आपला निरोप या ठिकाणी पोहोचवतोय. आणि कशा प्रकारे या ठिकाणी फुल्ली षटक असेल, 5 चेंडूंचा सामना करायचा आहे. अजूनही या षटकामध्ये मला वाटतं 15 चेंडू ह्या ठिकाणी जवळपास शिल्लक राहतील. आणि 15 चेंडूंमध्ये प्रफुल्ल आपल्या संघाकडे किती धावसंख्या ठिकाणी उभारतो ते पाहायचा. चेंडू मात्र ठिकाणी टोलाला आहे. चेंडू जातोय आर पार, घनघनाते सीमा पार, षटकार. धन्यवाद जीजे.
धन्यवाद धन्यवाद डीजे. ज्या पद्धतीने बोललो होतो की भरपूर दिवसानंतर या ठिकाणी प्रफुल्ल याची फलंदाजी मला डोळ्यासमोर पाहायला मिळते आणि तेच जरी गावाशी नाळ तुटली असली तरी पण खेळाशी तेवढाच जोडीत आहे. दुबईमध्ये जरी व्यवसायाला असला तरी संघातर्फे खेळत असतो. अनेक सामने तिकडल्या हॉटेल्स मार्फत तो खेळतो. एका धावेची भर पडली, एका धावेबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 14. एक गडी बाद 14 धावा असं आणि दुसरं षटक या ठिकाणी चालू आहे. हळूहळू म्हणता संघाची धावसंख्या वाढते. 20 चेंडूंचा हा सामना असेल. कशा प्रकारे धावसंख्येचा वर चढ होतोय ते पाहायचं आहे. संतोष फलंदाजी करतोय. मागच्या मॅचचा हा सामनावीर होता. एका धावावरती समाधान मानावं लागलं. एका धावाबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 15. मग अशी 69 धावांचं लक्ष प्रणितच्या संघाने या ठिकाणी चेस केलं होतं. आता किती धावांचं लक्ष या ठिकाणी चेस होतंय हे मात्र या ठिकाणी पाहायचं आहे. पुढील चेंडू या ठिकाणी पाहायचा. पुन्हा एकदा प्रफुल्ल्याच्या चेंडूला फटका झेल होतो का पाहायचा. 2 खेळाडू झेलच्या पाठी येतात. चेंडू मात्र या ठिकाणी जातोय आर पार. अजूनही काही चेंडू गेलेला नाही. क्षेत्ररक्षण मात्र होतंय. 3 धावा या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा केल्या. 3 धावाबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 18. सौरभ मयेकर, रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह आपण या ठिकाणी पाहतोय. त्याचबरोबर शुभम या ठिकाणी माझ्या या ठिकाणी स्कोरर म्हणून काम पाहतायत. काका भिंगार स्टेज पंच म्हणून या ठिकाणी भूमिका पार पाडतायत. सर्वेश या ठिकाणी लेख पंच म्हणून या ठिकाणी भूमिका पार पाडतायत. दादू संसारे या ठिकाणी फक्त पूर्ण सामन्याचं निरीक्षण करतात कारण की पुढील सामना खेळायचा आहे. कशा प्रकारे नियोजन असेल हे ठिकाणी वाचाय. पुन्हा एकदा तू मध्ये खेळाडूचा गुड रनिंग बिटवीन द विकेट म्हणायला लागेल. जी नजर भेट असते ना 2 खेळाडूंमधली ती अतिशय महत्वाची. 2 षटकाच्या समाप्तीनंतर म्हणजे 10 चेंडूंच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 21. 10 चेंडू अजून शिल्लक आहेत. पुढच्या 10 चेंडूंमध्ये काय चित्र होतंय, प्रणितच्या डोक्यामध्ये काय विचार असतील. व्यवसायानिमित्त जरी पोस्टमन असलो तरी आता मात्र स्टॅम्प कुठे मारायचा आहे एवढं मात्र प्रणितला या ठिकाणी विचार करावा लागेल. काका भिंगाडे या ठिकाणी पंच आहेत. दोघे जरी एका खात्यामध्ये असले तरी या ठिकाणी पुढील 10 चेंडूमध्ये कुठल्या पेपरवरती स्टॅम्प मारायचा आहे आणि कुठल्या खेळाडूला बाद करायचा आहे ह्याचा मात्र विचार या ठिकाणी चालू असेल प्रणित मध्ये. आणि तो विचार आणि तो स्टॅम्प दिलाय गोलंदाज शशिकांतच्याकडे. सामना करेल तो प्रफुल्ल. पुढील चेंडू 5 चेंडूंचा कशा प्रकारे सामना करतोय पाहायचा आहे. पुन्हा एकदा पंचाकडे दात मागितले. पंचाने दात मान्य सुद्धा केले. चेंडू अवांतर धावामध्ये दोन्ही आज समांतर. एका धावाची भर. एका धावाबरोबर संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 22. धन्यवाद स्कोरर शुभम लिंगायत या ठिकाणी माझ्या बाजूला सकाळपासून आपण पाहतोय. तद्वत पुन्हा एकदा दिशा मात्र या ठिकाणी चेंज केले. गोलंदाज करण्यासाठी पुन्हा एकदा मारलेला ऑफच्या दिशेने गेलेला चेंडू. एक धाव मात्र निश्चित दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न करतो का पाहायचा आहे. परंतु एका धावावरती समाधान म्हणावं लागेल. एका धावावर संघाची धावसंख्या ठिकाणी वाढली. संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 23. हळूहळू करण्यामध्ये पारा मात्र वर चालतोय. आलेख मात्र वर जातोय. तो आलेख वरच राहावा कारण की 20 चेंडूंमध्ये आपण किती धावा करतोय हे समीकरण मात्र डोक्यात घेऊन संघ उतरलाय तळेकांटे भीमजोत संघ. पुढील चेंडू पुन्हा एकदा बॉलिंग मार्क होते. चेंडू टोलला झेल होतो का पाहायचा. खेळाडू या ठिकाणी होतो का पाहायचा. चेंडू आणि दोन्ही गचाळ क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. चेंडू मात्र जातोय आर पार सीमा पार. गणगणाती SPL चौकार. पुढील चेंडू पुन्हा एकदा आपल्याला पाहायचा आहे. संतोष कसा काय सामना करतो पाहायचा. पुन्हा एकदा चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला होता. प्रणित याच्याकडे झेल. झेल मात्र सुटतोय. मित्र लक्षात घ्या झेल सुटतोय की मॅच सुटतोय. चुका प्रणितकडनं ह्या अपेक्षा नाही आहेत. अनुभवी खेळाडू आहे परंतु शेवटी तो माणूस आहे आणि चुका ह्या माणसाकडनंच होतात आणि त्या चुका सुधारतो सुद्धा माणूसच म्हटल्यानंतर कमबॅक करेल प्रणित एवढं मात्र निश्चितच. संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 29. तिसरं षटक प्रगती पथावरती चालू असताना या ठिकाणी पाहायचं आहे.
संतोष फलंदाजी मार्कवरती चेंडू टोलण्याचा प्रयत्न केलाय. स्ट्रेट ऑफ द चेंडू, चेंडू जातोय आर पार सीमा पार, षटकार. धन्यवाद. भावी समालोचक या ठिकाणी स्वराजच्या रूपात तयार होत आहेत. खरोखरच अभिमानास्पद गोष्ट असेल. डीजे ऑन द फायर. धन्यवाद डीजे. पुन्हा एकदा या ठिकाणी पाहायला मिळतोय फुल चेंडूवरती पुन्हा एकदा चेंडू टोलला. चेंडू मात्र रिझल्ट ऑफ द सेम, आर पार सीमा पार, षटकार. धन्यवाद स्वराज. धन्यवाद धन्यवाद डीजे. पूर्ण सामन्याचं जर आपण स्वरूप पाहिलं, कर्णधाराची थाप आपल्या पाठीवरती पडणं हे अतिशय महत्वाचं असतं मित्रांनो. कारण की ज्या वेळेला कर्णधार स्वतः मैदानामध्ये असतो आणि त्याला साथ देणारा जर खेळाडू जर आपला जो खेळत असेल तर त्याचं कौतुक हे झालंच पाहिजे. संघ सहकारी खेळाडू नक्कीच करतील, परंतु संघाचा संघनायक जेव्हा मैदानामध्ये असेल. आता जर आपण लाईव्ह चित्र आपण पाहतच आहोत युट्यूब संदर्भातून, जर 2 मिनिटं जर आपण पाठी गेलो आणि आपण झालंच, कारण की प्रफुल्ल यांनी जी थाप मारली, प्रेमाची थाप होती समोर खेळाडूवरती, ती थाप मित्र अभिमानाची असते. कारण की संघासाठी आपल्याला हात किती मजबूत असेल याची एक भूमिका या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवरती आलाय तो दिनेश, स्ट्राईकला येतो प्रफुल्ल. फुल चेंडू कशा प्रकारे असेल, 5 चेंडूचा सामना असेल. आतापर्यंत 3 षटकांमध्ये धावसंख्या झाली. माझे स्कोर शुभम लिंगायत या ठिकाणी सांगतात 1 गडीबाद 41 धावा. पहिल्या चेंडूवरती गडीबाद झाल्यानंतर जो ताळमेळ या ठिकाणी खेळाडूंनी सांभाळलाय तो अप्रतिम या ठिकाणी म्हणावं लागेल. पुन्हा एकदा प्रफुल्ल सामना करेल. दिनेशचा कशा प्रकारे कमबॅक करतो पाहायचा. पुन्हा एकदा चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता, झेल सुटली होती. झेल सुटल्यानंतर या ठिकाणी प्रणित या ठिकाणी थोडासा गांगरलेला दिसतोय. कारण की ज्या पद्धतीने धावसंख्या डोंगर एवढी वाटत असली तरी पण प्रणित तुमची फलंदाजी अजून बाकी आहे. कुठल्याही प्रकारचं टेन्शन या ठिकाणी घ्यायचं नाही आहे. कारण की 69 धावांचं मग तुम्ही लक्ष पार केलेत. खमके फलंदाज तुमच्याकडे आहेत, त्याच्यामुळे रात गई बात गई, परंतु खेळणं मात्र आपण आपलं चालू ठेवायचं आहे. पुन्हा एकदा पंचांकडनं आलेले अवांतर धाव. धन्यवाद काका भिंगारडे. एका धावेची भर, एका धावेवर संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 43. धन्यवाद. 1 गडीबाद 43 धावा. चांगल्या सुस्थितीत म्हणावं लागेल तळेकंटे भीमदेव संघ. पुन्हा पुढील चेंडू. आता मात्र थोडासा पुन्हा एकदा प्रणितला काय करू काय नको पुन्हा, परंतु या ठिकाणी अवंतर धाव मात्र निश्चित या ठिकाणी होते. एका धावेची भर होते, एका धावेवर संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 44. पुढील चेंडू. पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवरती संतोष या ठिकाणी खेळतोय. चेंडू थोडासा न समजलेला यष्टी रक्षकाने चेंडू पुन्हा एकदा सुपूर्द केलाय बॉलरकडे. बॉलर पुन्हा आपल्या बॉलिंग मार्कवरती आहे. संघाची धावसंख्या मात्र या ठिकाणी स्थिरावली. शेवटचं षटक या ठिकाणी शिल्लक आहे. कशा प्रकारे गोलंदाजी या ठिकाणी करतो ते पाहायचं. पुढील चेंडू. पुन्हा एकदा अवांतर चेंडू या ठिकाणी पाहायला मिळतोय. आता मात्र धावची धोरण संतोष, कारण की शेवटचं षटक आहे. डीजे धन्यवाद. धन्यवाद डीजे. कोणाच्या मनात काय आहे हे थोड्या वेळानंतर हा सामना संपल्यानंतर कळेल. पुन्हा एकदा चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता. थोडासा स्वैर मारा या ठिकाणी पाहायला मिळतोय. पंचांचे दोन्ही समांतर होतात. एका धावाची भर पडते. एका धावेबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 45. गोलंदाजीचा टप्पा मात्र थोडा स्वैर होतोय. प्रयत्न चांगले आहेत, परंतु तेवढं ताकदीचे 2 फलंदाज या ठिकाणी मैदानावर पाहायला मिळतात. पुन्हा चेंडू टोळवलाय. झेल होतं का पाहायचं आहे. 2 खेळाडू झेलच्या पाठी येत आहेत. 1 धाव मात्र निश्चित. हळूहळू मात्र 2 धावा या ठिकाणी पूर्ण झाल्या. 2 धावाबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 47. या षटकातील काही चेंडू या ठिकाणी शिल्लक असतील.
कशा प्रकारे चेंडू असेल, कशा प्रकारे धावसंख्या निघते काय, अर्धशतकाच्या धावसंख्या पार होते काय, जर तर मध्ये हा सामना असेल किंवा 50 धाव पूर्ण होतात का माझा रिव्हर्स स्वीपचा फटका ज्याची अपेक्षा होती ती अपेक्षा या ठिकाणी पूर्ण झाले. चेंडू मात्र जातोय आर पार सीमा पार, चौकार. कर्णधाराची भूमिका मात्र चौक पार करून या ठिकाणी तंबूत परततोय तो प्रफुल्लसाठी जोरात टाळ्या होऊन जातात मित्र. वेल प्लेड प्रफुल्ल. आपल्या संघासाठी आतापर्यंत धावसंख्या माझे स्कोरर यांच्या मार्फत मला कळेलच, परंतु 51 धावा झालेल्या आहेत. 52 धावांची आवश्यकता आहे हा पूर्ण सामना जिंकण्यासाठी. तोपर्यंत ऐकूया डीजे. धन्यवाद डीजे. लवकर क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे. सोनगिरी आणि वांद्रे बी संघाच्या संघनायकाला विनंती करतो की नाणेफेकीच्या कोलसाठी यायचं आहे. हा सामना चालू होण्यापूर्वी दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल की नाणेफेकीच्या कोलसाठी यायचं आहे. प्रफुल्ल याला विनंती असेल की लवकरात लवकर कृपा करून क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे. जर माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर वांद्रे सोमेश्वर बी च्या संघनायकाला विनंती करतो नाणेफेकीच्या कोलसाठी यायचं आहे. तसेच सोनगिरी संघाचा संघनायक आपली वाट पाहतोय ऋषिकेश पाटील. जर माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर कृपा करून या ठिकाणी यायचं आहे. सोनगिरी संघाचा संघनायक आपल्या या ठिकाणी प्रतीक्षा करतोय. नाणेफेकीचा कौल वांद्रे सोमेश्वर बी संघाकडनं या ठिकाणी लागलेला आहे. संघाच्या संघनायकाला विनंती असेल की आपला निर्णय विचार विनिमय आणि संपूर्ण संघाची बैठक भावकी एकत्र घेऊन बसायचा आहे आणि निर्णय मात्र लवकर कळवायचा आहे. एवढं मात्र निश्चित. हा सामना संपायच्या अगोदर आपला निर्णय येणं गरजेचं आहे एवढं मात्र निश्चित. पुन्हा एकदा सामना वळतोय. 20 चेंडू आणि 52 धावांचं लक्ष या ठिकाणी पार करायचं आहे. कशा प्रकारे सामना पाहतोय मग अशी बिन बाद 69 धावांचं लक्ष या ठिकाणी पार करायचं होतं. त्याच्यामध्ये निर्धाव चेंडू पंचाकडे दात मागितली जाते परंतु दात फेटाळून लावले ते पंच काका भेंगारडे आणि पुन्हा एकदा चेंडू अमोल कांबळे भरपूर दिवसानंतर मैदानामध्ये मला पाहायला मिळत आहेत. व्यवसायानिमित्त रत्नागिरीमध्ये असलेले अमोल कांबळे आज मात्र मैदानामध्ये सतर्क आहेत.
पुढील चेंडू पुन्हा जातोला चेंडू. आता मात्र दोन खेळाडू झेलच्या पाठी येतात. झेल मात्र या ठिकाणी होणार नाही. एवढं मात्र 2 धावा होतात का पाहायचं आहे. गुड रनिंग बिटवीन द विकेट या ठिकाणी पाहायला मिळते. डायरेक्ट हिट या ठिकाणी होतोय, परंतु 2 धावावरती या ठिकाणी समाधान मानावं लागेल. अपील करतायत काका भिंगाडे हे पंच म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत, पण ते अपील या ठिकाणी फेटाळून लावले. सीमारेषेवर आलेला थ्रो अचूक असा थ्रो होता, परंतु तोपर्यंत फलंदाज आपल्या जागेवरती पोहोचल्यानंतर 2 धावांनी या ठिकाणी खातं उघडतंय. संघाची धावसंख्या झाली ती 2. पुन्हा एकदा आपल्या बॅटिंग मार्कवरती मगाशी 69 धावांचं लक्ष या ठिकाणी पार करत असताना पुढील चेंडू पुन्हा एकदा चेंडू टोळ्याचा प्रयत्न केला होता. चेंडू मात्र या ठिकाणी जातो का पाहायचा आहे. आता मात्र प्रफुल्लने घेतलेला हा झेल, सीमारेषेवरती उत्कुंड असा घेतलेला झेल आणि तंबूत परततोय तो. धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद डीजे. धन्यवाद. आवाज स्वराज खणकर असो. काकाच्या पावलावरती पाऊल ठेवतोस म्हटल्यानंतर तुझा आवाज खणकर असणं गरजेचं आहे. याच्यानंतर पुन्हा एकदा प्रणित या ठिकाणी एक अष्टपैलू खेळाडू, संत असा खेळाडू आहे. जरी चेहऱ्यावरती संतपणा असला तरी आक्रमक खेळी त्याच्यामध्ये आपण पाहिलेल्या अनेक वेळा. वांद्रे सोमेश्वर हे संघातर्फे जेव्हा बाहेर आम्ही जातो तेव्हा निश्चित हा खेळाडू खेळत असतो. पुन्हा एकदा ठेवलं चेंडू. आता मात्र थोडंसं थांबवलंय. नॉन स्ट्राईकला असा खेळाडू दात मागले पंचांकडे. दात मात्र या ठिकाणी पूर्ण होत नाहीये. पंचाने दात फेटाळून लावले. एका धावेची भर या ठिकाणी होते. एका धावेबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी वाढते. संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली होती 3. एक गडी बाद 3 धावा. मगाशी आपण पाहिलं 0 धावसंख्या असताना 1 गडी बाद झाली होती तळेखंडे संघाची. तशीच पुनरुक्ती या ठिकाणी होते का हे मात्र पाहायला लागेल, कारण की क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ मानला जातो. जर तर वरती हा संपूर्ण सामन्याचं स्वरूप या ठिकाणी समजलं जातं. पुढील चेंडू कशा प्रकारे असेल तो पाहायचा आहे. कशा प्रकारे फलंदाजी करतो हे सुद्धा पाहायचं आहे. पुन्हा चेंडू टोलण्याचा प्रयत्न करतो. आपल्या फॉलो थ्रू मध्ये चेंडू अडवलाय. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जातोय. एका धावेवरती अजूनही 3 धावा या ठिकाणी झालेल्या आहेत आतापर्यंत. 1 षटक 3 धावा 1 गडीबाद असं पृथ्वी करून मला वाटतं जवळजवळ अजून 49 धावांचं लक्ष धन्यवाद शुभम. चेंडू आणि 49 धावा हे लक्ष प्रजत मला वाटतं बॉलिंग मार्क वरती या ठिकाणी पाहायला मिळतोय. संघाच्या संघ नायकाने जो विश्वास मागच्या मॅचला जरी थोडस बॅकफुटला गेलेला संघ असला तरी आता पुन्हा विश्वास ठेवलाय प्रजत याच्यावरती, कारण की संयमी खेळाडू आहे. अनेक मॅचेस मध्ये प्रजतला जवळून बघतोय, अनेक मॅचेस जवळून खेळतोय. एकत्र सामने पण मी त्यांच्यामधून खेळलोय, त्याच्यामुळे चांगला गोलंदाज आहे. आपल्या संघाने किती धावा या ठिकाणी थांबवण्याचा प्रयत्न करतोय. प्रणित माझ्या जवळचा खेळाडू आहे. आता मात्र लेगच्या दिशेने चेंडू 1 धाव मात्र निश्चित. चेंडू मात्र या ठिकाणी जातोय आर पार सीमा पार. गणगणात एक चौकार. डीजे पुन्हा एकदा प्रत्येक शॉटला ताकद असावी याची गरज नाही मित्र. टेक्निक जर तुमच्याकडे असेल ना तरी धावा निघतात, कारण की गौतम या ठिकाणी तळेकंटे गावचा हा खेळाडू आहे. अनेक मॅचेस आणि त्यांच्या संघ सहकार्य म्हणून असतो. अनेक प्रकारची मदत आपल्या खेळाडूंना करत असतो. एक खरोखरच लावण्यायोग्य बात आहे. चेंडू पुन्हा एकदा प्रणित या ठिकाणी सामना करतोय. प्रचोदयाचा पुढील चेंडू. चेंडू बॅटच्या रडार मध्ये आला नाही. चेंडू जर रडार मध्ये आता स्ट्रेट फॉरवर्ड चेंडू या ठिकाणी पाहायला मिळाला असता. बॅकिंगला अमोल कांबळे या ठिकाणी आले होते. संघाची धावसंख्या या ठिकाणी स्थिरावले. वांद्री
सोमेश्वर संघाने या ठिकाणी क्षेत्ररक्षण या ठिकाणी स्वीकारले. हा सामना झाल्यानंतर लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. कारण की मित्र लक्षात घ्या, जर आपल्याकडनं काही चुका होतील, पुन्हा एकदा चेंडू ठेवलेला आहे या ठिकाणी सामने चेंडू हलवण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू मात्र आपल्या हातामध्ये आला नाही. चेंडू मात्र जातोय आर पार सीमा पार. धन्यवाद डीजे. धन्यवाद स्वराज. आपल्या मार्गदर्शनातून या ठिकाणी आलेला आपला आवाज लोकांपर्यंत पोचावा एवढीच अपेक्षा आहे. पुन्हा एकदा चेंडू या ठिकाणी सामना करतोय प्रणित गोळणी करतोय प्रज्योत. पुन्हा एकदा चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता, दात मागितले आणि कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता स्पोर्ट्समॅन स्पिरिट कसं असावं तर ते असं असावं. प्रणितसाठी जरा जोरात टाळ्या होऊन देत. कुठल्याही प्रकारची दाद न मागता स्वतः पॅव्हलियनच्या दिशेने येणं हे उत्कृष्ट खेळाडूचं एक मार्गदर्शन असं मित्र हो. वेल प्लेट प्रणित आणि वेल स्पोर्ट्समॅन स्पिरिट आपल्या संघासाठी. धन्यवाद प्रणित. धन्यवाद डीजे. धन्यवाद. दोन बंधू या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, एक छोटा एक मोठा. पुन्हा एकदा चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू मात्र या ठिकाणी रडार मध्ये आला नाही. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जातोय. दात मागितली जाते पंचांकडे, परंतु पंचांनी दात फेटाळून लावले. षटक संपण्याची घोषणा झाली. 2 षटकाच्या समाप्तीनंतर 2 गडी बाद 11 41 धावांचं लक्ष्य पार करायचं आहे. 10 चेंडू 41 धावा. कठीण हा शब्द वापरणं या ठिकाणी चुकीचं आहे, कारण की त्याचं कौतुक करेनच, पण जो संघ हरेल ना त्याचं 10 पटीने कौतुक करेन, कारण की इथे खेळणं महत्वाचं आहे. आपला खेळ दाखवणं हे अतिशय महत्वाचं आहे. हार जीत ही खेळासाठी ठेवलेली आहे. पुढील चेंडू कशा प्रकारे असेल तो पाहायचा आहे. राज पुन्हा एकदा चेंडू टोळला. चेंडू गेलाय. मॅच अजून संपलेली नाहीये. मॅच मध्ये आपण आहोत. मगाशी आपण पाहिलंय घनगडाची फलंदाजी आपण पाहिली होती. नितेश यांच्याकडनं कडकडलेला हा षटकार. अजूनही मॅच मध्ये आहोत. धाव संख्या झाले 17. 9 चेंडू 35. धन्यवाद डीजे. धन्यवाद डीजे. धन्यवाद स्वराज. पुन्हा एकदा आपण बॅटिंग मार्कवरती जातोय. सामना संपलेला आहे. जोपर्यंत दिनेश मैदानामध्ये आहे अजून 2 फटक्यांची मोठी आवश्यकता आहे. जर या ठिकाणी सामना पुन्हा एकदा पंचांकडनं अपील मागत होता, परंतु या ठिकाणी पंचांच्या दोन्ही समांतर निश्चितच अपेक्षा होती, कारण की जर स्टेट ऑफ द फाऊल आपण पाहिलं बरोबर स्टंपच्या पाट्या मी उभे आहोत. ज्या पद्धतीने चेंडू गेला होता अपेक्षा होती दोन्ही पंचांचे हात दोन्ही समांतर होतील. ती अपेक्षा या ठिकाणी पूर्ण केली. अनमोल पंच काका भेगाडे या ठिकाणी उपस्थित चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जातोय. गुड कमबॅक या ठिकाणी म्हणावं लागेल. राजा ह्याच्याकडनं आपल्याला माफ करा राज याच्या मार्फत गुड कमबॅक या ठिकाणी म्हणावं लागेल. राजू सुंदर असं एसटी रक्षक या ठिकाणी पाहायला मिळतंय. एकही धाव नाही. चांगलं कमबॅक. थोडासा कानमंत्र या ठिकाणी मिळतोय. काहीसे चेंडू या ठिकाणी शिल्लक आहेत. 2 चेंडू मध्ये जर 2 षटकार या ठिकाणी पाहायला मिळेल तर निश्चितच मॅचची रंगत या ठिकाणी वाढेल. आणि अपेक्षा आहे दिनेश याच्याकडनं संघाने सहकारी प्रणित याला अपेक्षा असेल की निश्चितच या ठिकाणी एखादा षटकार जर पाहायला मिळाला. पुन्हा चेंडू टोळलेला आहे. चेंडू जातो काय पाहायचा आहे. चेंडू मात्र या ठिकाणी जातोय. विश्वास आहे. आर पार सीमा पार चौकार. धन्यवाद डीजे.
धन्यवाद डीजे. धन्यवाद डीजे. धन्यवाद डीजे. सहा चेंडू आणि 30 धावा म्हणजे जवळजवळ प्रत्येक चेंडू मागे षटकार आणि चौकारांची आतषबाजी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. ते पाहायचं आहे. हा सामना झाल्यानंतर वांद्रे सोमेश्वर बीच्या संघाला म्हणत असेल की लवकर मैदानात ताबा घ्यायचा आहे. चेंडू मात्र या ठिकाणी जातो का पाहायचा आहे आणि चेंडू मात्र गेलाय आर पार सीमा पार. वाट पाहतोय आपण पंचांच्या निर्णयाची. षटकार धन्यवाद डीजे. 5 चेंडू आणि 24 धावा. प्रणित मात्र या ठिकाणी गेलाय कान मंत्र सांगायला, कारण की जाणं गरजेचं होतं. प्रफुल्ल या ठिकाणी बॉलिंग मार्कवरती असेल. अनुभवी गोलंदाज आहे, अनेक सामन्यांमध्ये खेळतोय, त्याच्यामुळे निर्णायक षटक कसं टाकायचं याची पूर्ण माहिती आहे. जर या ठिकाणी एखादी धाव भेटली आणि स्ट्राईक जर दिनेशकडे असेल तर निश्चित सामन्याचं चित्र पलटेल का, हा सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी पाहायला मिळतोय प्रफुल्ल पुन्हा एकदा चेंडू टोलला, स्टेट ऑफ द चेंडू मारलाय. झेल पाहत होतो का पाहिजे, झेल मात्र या ठिकाणी होणार नाही. अमोल या ठिकाणी चेंडू अडवण्याचा प्रयत्न केला. 2 धावा या ठिकाणी होतात. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी बाद, कारण की गरज होती स्ट्राईकला. दिनेशला स्ट्राईक देणं गरजेचं होतं, त्यामुळे ही विकेट एकतर फेकली गेली असेल किंवा जर दिनेशच्या बॅटमधून जर चौकार षटकार निघाला तर कुठेतरी मॅच पुन्हा टर्न होते काय हे मात्र या ठिकाणी पाहायचं आहे. संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली होती 30. 4 चेंडू 22 धावा असं पूर्ण पृथक करून या ठिकाणी पाहायचं आहे. प्रत्येक चेंडू षटकारची अपेक्षा असेल. उत्कृष्ट गोलंदाजी म्हणायला लागेल. निर्धाव चेंडू निर्णायक वेळी. निर्णायक चेंडू बॅट्समॅन प्लीज. दिनेश वर्सेस दिनेश, दोन्ही दिनेश खेळाडू नितेश आणि दिनेश या ठिकाणी मैदानावर पाहायला मिळत आहेत. आत्ता मात्र दोन्ही या समांतर होतील एवढं मात्र निश्चित. अवांतर धाव भेटले. अवांतर धाव बरोबरच संघाची धावसंख्या ठिकाणी वाढली. संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 31. अजूनही मला वाटतं 21 धावांची या ठिकाणी आवश्यकता असेल, परंतु आता मात्र कुठेतरी बॅकफुटला हा संघ गेलाय एवढं मात्र निश्चित. फुल चेंडू प्रफुल्ल याचा पुन्हा एकदा स्टेट ऑफ द चेंडू टोलवलाय. चेंडू मात्र जातोय या ठिकाणी हेलिकॉप्टर शॉटच्या माध्यमातून पाहायला मिळाला. पंचांची निर्णयाची वाट पाहतोय. चौकार. धन्यवाद काका. चौकारवर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली होती. धन्यवाद डीजे. संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली होती 35. 2 चेंडू 17 धावा असं पृथ्थकरण या ठिकाणी आहे. 2 षटकार सामन्याचं. आता मात्र जवळजवळ पूर्णपणे पारडं हे तळेकांटे संघाकडे झुकलेलं आहे. एवढं मात्र निश्चित अभिमानास्पद गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण की माझ्या गावातला संघ हा पुढील वाटचालीसाठी जातोय. त्याबद्दल निश्चितच कौतुक करण्याची गोष्ट आहे. दादू, आपण जे माझं कौतुक करताय त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा टोलला चेंडू. या ठिकाणी झेल होतं का पाहायचं आहे. झेल मात्र या ठिकाणी होत नाही. चेंडू मात्र जातोय आर पार सीमा पार. चौकार आणि चौकाराबरोबरच या ठिकाणी विजय संघाचा मनपूर्वक
हार्दिक स्वागत प्रफुल्ल. पुढील सामन्यासाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. अभिमानास्पद गोष्ट आहे की पुढील संघासाठी वाटचालीसाठी शुभेच्छा. वांद्रे सोमेश्वर संघाने या ठिकाणी समन्वयकाकडे यायचं आहे. तोपर्यंत तुर्तास मी थांबतोय. संधू गांधीला विनंती करतोय की पुढील सामन्याचं समालोचन करायचं आहे.